रामकृष्ण हरी माऊली. आमच्या विर्डे गावातून यंदा पहिल्यांदाच विर्डे ते पंढरपूर अशी पायी वारी निघाली आणि या वारीत आज एक दिवस का होईना आम्हाला पायी प्रवास करण्याचं भाग्य लाभलं. आणि या भक्तिमय प्रवासात कधीतरी सुचलेल्या या ओळी आठवल्या की धन्य ती पंढरी उभा जिथे श्रीहरी, धन्य ती पंढरी उभा जिथे श्रीहरी, भेटण्या येई तया चालून या वारकरी. पुण्याचा तो साठा असे ज्याच्या गाठी, पुण्याचा तो साठा असे ज्याच्या गाठी, तोची पायी चालून या जाई विठ्ठलाच्या भेटी. धनाच्या त्या श्रीमंतीचा इथे नसे थाट, धनाच्या त्या श्रीमंतीचा इथे नसे थाट, सारे एक होऊन या चालती पंढरीची वाट, सारे एक होऊन या चालती पंढरीची वाट. रामकृष्ण हरी.